या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। मालवणात घुमला जय भवानी जय शिवाजीचा जयघोष। MSME तर्फे राष्ट्रीय चर्चासत्र आणि 100 स्टॉलचं प्रदर्शन। आणि निलेश राणे वैभव नाईक आमने सामने, पोलिसांची तारांबळ। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने। चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला सिंधुदुर्ग किल्ला याला इतिहासात अत्यंत महत्त्व आहे। छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे। आमदार वैभव नाईक यांनी पाठपुरावा करून या ठिकाणी असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाचं नवीन बांधकाम केल्यानंतरचा सिंधुदुर्ग किल्ल्यावरचा शिवजयंती सोहळा लक्षवेधी ठरला। ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला। सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच आमदार वैभव नाईक यांच्या संकल्पनेतून उभारलेला भव्य भगवा ध्वज देखील साऱ्यांचं लक्ष वेधून घेतोय। भगवे फेटे, भगवे झेंडे यामुळे किल्ले परिसर भगवेमय झाला होता। दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा गायन सादर करण्यात आलं। तसेच लहान मुलांसाठी शिवकालीन वेशभूषा स्पर्धा यावेळी घेण्यात आली। मालवण तालुक्यातील विद्यार्थ्यांनी वेशभूषा स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता। सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच आमदार वैभव नाईक यांच्या संकल्पनेतून उभारलेला भव्य भगवा ध्वज देखील साऱ्यांचं लक्ष वेधून घेतोय। मान
आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते मूर्तीस जिरेटोप आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी आमदार वैभव नाईक, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, शिवसेना मालवण तालुका प्रमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य हरी खोबरेकर, मंदार केणी, यतीन खोत, शिल्पा खोत, मंदार उरसकर, भाई कासवकर, अनुष्का गावकर, तळगाव सरपंच लता खोत, मालवण शहर प्रमुख बाबी जोगी, गणेश कुडाळकर, नितीन वाळके, मालवण महिला आघाडी तालुका प्रमुख श्वेता सावंत, मीनाक्षी शिंदे, महेंद्र म्हाडगुत, सिद्धेश मांजरेकर, करण खडपे, उमेश मांजरेकर, रणजित परब, वायरी सरपंच भगवान लुडबे, राजू परब आणि मालवण तालुक्यातील सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक आणि शिवसैनिक उपस्थित होते. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट द्या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा www.kokansarlive.com वर. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष. मालवण बाजारपेठेतून काढण्यात आलेली भव्य मोटरसायकल रॅली, ढोल ताशांच्या गजरात किल्ले सिंधुदुर्गवर भाजपनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते शिवराजेश्वर मंदिरात पूजा करण्यात आली. आगामी विधानसभा निवडणुकीत निलेश राणे आमदार होऊ देत असं साकडं यावेळी घालण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाजप नेते माजी खासदार निलेश राणे यांच्या वतीनं किल्ले सिंधुदुर्ग इथं शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला. या निमित्त कुंभारमाडी येथील शिवाजी मंदिरात निलेश राणे यांच्या हस्ते महाराजांचं पूजन करण्यात आलं. यावेळी निलेश राणे महाराजांसमोर नतमस्तक झाले. यावेळी भाजप पदाधिकारी आणि शिवप्रेमी यांच्या घोषणांनी तसेच ढोल ताशा पथकाच्या गजरानं आणि फटाक्यांच्या आतिषबाजीनं परिसर दुमदुमून गेला. आगामी विधानसभा निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघातून निलेश राणे निवडणूक लढवणार असून ते भरघोस मतांनी विजयी होऊ देत असं गाऱ्हाणं भाजप पदाधिकारी पुजारी यांच्या वतीनं महाराजांचरणी घालण्यात आलं. मालवण मतदारसंघातून आपलं आमदारकीसाठी उभे राहणार आहे. जेव्हा निवडणूक होईल तेव्हा आपलं त्यांची इच्छा आहे त्यांना भरघोस मताने विजयी होऊ दे अशी त्यांची इच्छा आहे. त्याप्रती त्यांची इच्छा पूर्ण करा आणि त्यांच्या मनोकामनेस आपलं सहाय्य यश करा. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस अशोक सावंत, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, तालुका सरचिटणीस महेश मांजरेकर, जिल्हा बँक संचालक बाबा परब, खरेदी विक्री संघाचे चेअरमन राजन गावकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, बाबा मोणकर, विजय केनवडेकर, अशोक तोडणकर, गणेश कुशे, मंदार लुडबे,
ललित चव्हाण, सौरभ तामणकर, अजिंक्य पाताडे, राजू परुळेकर, आनंद शिरवलकर, आप्पा लुडबे, प्रकाश मिस्त्री, भाई मांजरेकर, अभय कदम, राजू बिडिये, पूजा करलकर, पूजा सरकारे, ममता वराडकर, अन्वेषा आचरेकर, निशय पालेकर, राकेश सावंत, गौरव लुडबे यांसह भाजपचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. मी दरवर्षी अनेक वर्षांपासून मी शिवजयंतीच्या निमित्ताने सिंधुदुर्ग किल्ल्यावर महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो. आमचे सगळे सहकारी दरवर्षी आम्ही एकत्रितपणे हे दर्शन घेतो. आणि शिवजयंती हा सण आमच्या दैवताचा सण, आमच्या दैवताची जयंती ही फक्त महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या जगात साजरी होते. आणि मला असं वाटतं 393 वर्ष जयंतीला पूर्ण झाली. अजून 3000 वर्ष जरी होतील तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं जे तेज आहे ते कधी महाराष्ट्रातून आणि देशातून आणि जगातून कोण मिटू शकत नाही. असं आमचं दैवत आहे. आणि त्या जयंतीच्या निमित्ताने महाराजांच्या आम्ही दरवर्षी इथे नतमस्तक होतो आणि महाराजांना मुजरा करतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076, 94 209 076 61 आणि 70 202 90 316. चोरीचा नायनाट करण्यासाठी आपण देव नागनाथाला साकडं घातलं असून येत्या जिल्हा परिषद ते विधानसभा निवडणुकीत सावंतवाडी मतदारसंघातील सर्व सत्तास्थानी शिवसेनेचं वर्चस्व राहणार असल्याचं वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख शैलेश परब यांनी तेरवण मेढे इथं केलंय. त्यांनी पहिल्यांदा श्रीदेव नागनाथच्या महाशिवरात्र उत्सवाला भेट देत श्रीदेव नागनाथाचं दर्शन घेतलं. त्यानंतर युवा सेनेच्या वतीनं भाविकांसाठी उपलब्ध केलेल्या सरबत वाटप कक्षाला भेट दिली. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. पाहुयात नेमकं काय म्हणाले शैलेश परब. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ज्याप्रमाणे कुणकेश्वरची जत्रा होते तसंच दोडामार तालुक्यामध्ये श्रीदेव नागनाथची ही महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न होतो. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे जे विधानसभा मतदारसंघ प्रमुख आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे या ठिकाणी पदाधिकारी प्रमुख आहेत, ते या महाशिवरात्रानिमित्त खास भेट देण्यासाठी आलेले आहेत. यावर्षी अतिशय पांडवकालीन गाभारा जो आहे तो सर्व भक्तांना पाहायला मिळतो आणि कोरोनानंतर ही भव्य दिव्य अशा प्रकारची जत्रा होते. आपण थेट परब साहेबांशी संवाद साधूया. परब साहेब नमस्कार. आपण खास या जत्रोत्सवाला भेट दिलेली आहे. एक तालुक्याचं श्रद्धास्थान, जिल्ह्यातील आणि तिन्ही राज्यातील भाविकांचं हे श्रद्धास्थान आणि यावर्षी कोरोनानंतर प्रथमच भव्य दिव्य असा जत्रोत्सव होतोय. आपण श्रीदेव नागनाथचं दर्शन घेतलंय. काय साकडं घातलात नागनाथला आणि भाविकांसाठी काय मागण्या केल्या? नागनाथ देवाचं दर्शन घेण्यासाठी आज आम्ही सर्व इथे आलो आहे. मी तर प्रथमतःच या जत्रेसाठी येतोय. कुणकेश्वरची जशी जत्रा होते त्या मोठ्या प्रमाणातच ही जत्रा आज मी बघितली आहे. एक सुंदर असं आयोजन इथल्या समितीने केलेलं आहे. सुंदर असं दर्शन देखील आम्हाला झालेलं आहे. आणि आज महाशिवरात्र आहे. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आज एक प्रसन्नता जी निर्माण होते. आज जे काय घडतंय राजकारणात ते तुम्ही आज बघितलं असेल की कशी चोरी केली जाते आहे आणि त्या चोरीचा नायनाट होण्यासाठी आज आम्ही इथे प्रार्थना केलेली आहे. आमचा पक्ष आणि आमचा उत्साह तुम्हाला समोर दिसतोय. शिवसेना आणि शिवसैनिक हे नातं कधीच तुटू शकत नाही. तुम्ही धनुष्यबाण न्या, नाव न्या. उद्धवजींनी कालच सांगितलं आहे की आमचं सगळं चोरी केलेलं आहात, पण हे चोरी केलेली गोष्ट किती दिवस टिकते प्रत्येकाला माहिती आहे. मी महादेवाच्या चरणी एकच प्रार्थना करीन की हे जे काय करतायत
हे जे काय दुष्टकृत्य करतायत, केंद्रीय यंत्रणेचा वापर करतायत, त्यांचं जे काय राजकीय अस्तित्व आहे हे थोड्या दिवसाचं आहे आणि ते लवकरात लवकर संपावं आणि शिवसेना ही पहिल्यासारखी जशी जोरात होती, जोशात होती, तशीच पुढे जात राहो हीच शिवचरणी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपत. नक्कीच साहेब, खरं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला, शिवसेनेचं या मतदारसंघावर वर्चस्व होतं. मात्र विद्यमान आमदार जे आहेत शिवसेनेचे त्यांनी शिंदे गटात या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे आणि आता एक नवी आपल्यावर जबाबदारी येऊन ठेपलेली आहे. बाबूराव धुरी या ठिकाणी संघर्ष करतायत, सावंतवाडीत रुपेश राऊळ संघर्ष करतायत आणि त्यांना एक आपण हक्काचं अशा प्रकारचं पाठबळ आणि नेतृत्व या ठिकाणी देत आहे. कालची जी संपूर्ण पक्ष आणि चिन्हाची आत्ताच आपण जी चर्चा केली त्याप्रमाणे हे बदललेलं गणित आणि पुन्हा एकदा आपल्या शिवसैनिकांना नवं उभारी देऊन नवं चिन्ह तळागाळात शिवसेनेचं पोचविणं हे सुद्धा आपल्यासमोर आव्हान असणार आहे. कसं हे आव्हान पेलाल, कसं काय नेमकं तुमच्या सैनिकांना या ठिकाणी संदेश द्या? नाही, खरं तर आव्हान असं नाहीच आहे आमच्यासमोर, कारण आमच्याकडे तळागाळात गावागावात शिवसेना एवढ्या मजबूत रीतीने आहे की जे निशाणी आता जी निशाणी आहे ती निशाणी ऑलरेडी आमची पोचलेली आहे. धनुष्यबाण हे बाळासाहेबांचं निशाणी होतं आणि बाळासाहेबांनी ती पुजलेली निशाणी होती. या लोकांनी ती चोरी केली म्हणण्याऐवजी केंद्रीय यंत्रणेचा वापर करून त्यांनी ती पळवून दिली. तरी पण आम्हाला त्याचा फरक पडत नाही, कारण आम्हाला थोडासा अपेक्षित असा हा निर्णय होता. कारण शेवटी केंद्रीय यंत्रणा त्यांच्या ताब्यात असल्यामुळे निवडणूक आयोग काय करणार हे पहिल्यापासून आम्हाला माहिती होतं. आता विश्वास सर्वोच्च न्यायालयावर आहे. सर्वोच्च न्यायालय हे शिवसेनेच्या बाजूनेच योग्य तो निर्णय करेल असं मला वाटतं आणि मला असं वाटत नाही काही आव्हान वगैरे आहे. शिवसेना आहे तिकडेच आहे. सावंतवाडी विधानसभेत शिवसैनिक आणि शिवसेना ही मजबूतीने उभी आहे, कारण इथे 4 वेळा शिवसेनेचा आमदार आला. 4 वेळा शिवसेनेचा आमदार आला, पण दीपक भाई दुसऱ्या पक्षातनं येऊन देखील शिवसैनिकांनी त्यांच्यावर प्रेम केलं, पण त्या प्रेमाला ते जागले नाहीत. त्यांनी गद्दारी केली, त्यांनी मिंदे गटासोबत गेले. आजची जी परिस्थिती आहे की ते किती वेळा मतदारसंघात आले, करोना काळात ते होते कुठे? म्हणजे आज जी जत्रा होते आहे, मग 2 वर्ष ती जत्रा झाली, आज एवढी गर्दी आहे, पण करोना काळात दीपक भाई कुठेच दिसले नाही. तुम्हाला जर माहिती आहे आमचे सगळे कार्यकर्ते म्हणजे बाबूराव धुरी तर पायाला भिंगरी लावून आज फिरतायत, पण त्यांनी असा कधीच विचार केला नाही, कारण ह्या सगळ्यांचा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आहे, बाळासाहेबांच्या शिवसेनेवर आहे, उद्धव साहेबांच्या शिवसेनेवर आहे. त्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. आमची निशाणी कशी घरात पोचवायचं, आमचं नाव कसं घरात पोचवायचं यासाठी शिवसैनिक तयार आहेत, मजबूतीने तयार आहेत. आमची महिला आघाडी तयार आहेत. तिथे रुपेश राऊळ असोत, बाळू परब असो, इथे आमचे बाबूराव धुरी असोत, संजय गावच असोत, आमची पूर्ण टीम. आज तुम्ही बघाल तर त्यांच्यावर किती लोक आहेत आणि आमच्यावर किती लोक आहेत, हा एक फरक आहे. आज शिवसेना आहे तिथे आहेत लोक. आज काल जो प्रकार घडला आहे त्यामुळे लोक आज दुखावली आहेत. लोकांना कळलं आहे की तुम्ही काय केलंय, त्याच्यामुळे ती सगळी नागरिक देखील आमच्यावर राहतील. आम्हाला पूर्ण विश्वास आहे येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, येणारी विधानसभा, येणारी लोकसभा आणि पूर्ण महाराष्ट्रात एक भगवं वातावरण निर्माण होईल. शिवसेनेचे उद्धव साहेबांचा भगवा या विधानसभेवर आणि लोकसभेवर नक्कीच या महाराष्ट्रातून फडकेल असा मला विश्वास वाटतोय आणि या शिवसैनिकांच्या ताकदीवर मी बोलतोय. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. दीपक भाई काही बोलत असले तरी त्यांना शिवसेना किती कळणार आहे? 7.5 वर्ष झाले. त्यांना विभाग प्रमुखांचं नाव विचारा, त्यांना माहीत नसेल. त्यांना आमच्या तालुका प्रमुखांचं नाव माहीत नसेल, कारण त्यांनी तो पक्ष असं कधी संघटना बघितलीच नव्हती. पण ते ज्या पद्धतीने आज बोलत आहेत त्यांच्या मागेच मी बोललो की एकनाथ शिंदेची वर्ल्डली सभा झाली, 2000 माणसं होती, 1 लाख खुर्च्या लावल्या. दीपक भाई बोलतात गर्दी होती. म्हणजे यांचा चष्मा देखील आता सुद्धा त्यांना बदलावं लागेल असं मला वाटतंय. तर याच्या पुढे देखील शिवसेना याच मजबूतीने याने उभी राहील. तुम्हाला येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये नागरिक शिवसेनेलाच निवडून देतील असा मला आत्मविश्वास वाटतो. नक्कीच लढवय्या नेता म्हणून ज्या दोडामार्गच्या नेत्याकडे पाहिलं तर बाबूराव धुरी सुद्धा परब साहेब यांच्या समेत आहेत. परब साहेबांची खंबीर साथ आता त्यांना मिळते. धुरी साहेब, आपल्या युवा सेनेने हा सरबत वाटपाचा आज कार्यक्रम राबविला आणि त्या ठिकाणी खास परब साहेब, आपण तालुका प्रमुख संजय घोष तुम्ही उपस्थित राहिलात, त्यांच्यावर कौतुकाची थाप मारलात आणि हा महाशिवरात्र उत्सव होतो त्याला सुद्धा एक सपोर्ट करताय. काय सांगाल, दोडामार्ग तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेचं जो एक बुलंद आवाज म्हणून आपण कायमच तळपत राहिला, या पुढची वाटचाल कशी असेल? श्री नागनाथ देवतेस या ठिकाणी वंदन करतो, सर्व भक्तगणांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर गेली 10 वर्ष ह्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. पुढचा काळसुद्धा सावंतवाडी विधानसभेमध्ये हा शिवसेनेचाच असणार आहे. भावी आमदार म्हणून आम्ही शैलेजी परब यांच्याकडे बघत आहोत आणि खऱ्या अर्थानं
ह्या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालंच पाहिजे ह्या विचारामध्ये प्रत्येक मतदार आणि इथला नागरिक आहे. त्यामुळे फक्त लोक निवडणुकीची वाट बघत आहेत. येणारा आमदार हा फक्त शिवसेनेचाच असेल ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही. नक्कीच आपण आत्ताच भावी आमदार म्हणून परब साहेबांचं नाव घेता. मी पुन्हा एकदा परब साहेबांकडे जातो. साहेब, एक जशा पद्धतीने आपण एक पुन्हा एकदा नवं चैतन्य आणि नवी उभारी इथे निर्माण केलेला आहात, पुढचा जो प्रवास आहे, येणारी विधानसभा निवडणूक आहे, ती कशी असेल आणि कशा पद्धतीने पुन्हा एकदा भगवा या ठिकाणी आपण फडकवाल? आम्ही सर्व या गावातील नागरिकांचं म्हणजे विधानसभेतील जेवढे नागरिक आहे त्या नागरिकांच्या जीवावर जे सांगतो, कारण त्यांनी शिवसेना काय काम करते, बाबूराव धुरी काय काम करतात, संजय गावस काय काम करतात हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या जीवावर आम्ही आता ही पुढची निवडणूक लढवत आहोत. त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही ह्या निवडणुका सगळ्या आजपर्यंत जिंकत आलो, यापुढेही जिंकणार आहोत. त्यामुळे उमेदवार कोण असेल हा निर्णय उद्धवजी करतील, कारण आमच्याकडे ती पद्धत आहे. उद्धव साहेब जे सांगतील ते. पण पक्ष म्हणून पक्ष अडचणीत असताना जो धावणार नसेल तो शिवसैनिक कसला. त्याच्यामुळे मी ह्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. ज्या ज्या गोष्टीची मदत यांना लागेल त्या गोष्टीसाठी आम्ही आणि प्रथमतः मी एक गोष्ट सांगतो, जे गद्दार आहेत त्यांना पाडण्यासाठी इथे मी उपस्थित आहे. खरं सांगायचं जर कुठे कोण विधानसभा लढवेल, कोण काय करेल काय नाही, ज्या पक्षाने यांना सगळं दिलं, 5 वर्ष मंत्रिपद दिलं, 10 वर्ष आमदारकी दिली, म्हणजे लोकांना डावलून आमच्या वैभव नाईकांसारखा डॅशिंग आमदार सोडून त्यांना उद्धवजींनी मंत्रिपद दिलं. कारण वैभव नाईकांनी कोणाला पाडले जगाला माहिती आहे. तरी देखील आणि ते कॅपेबल असताना देखील दीपक बाईंना इथे मंत्रिपद दिलं आणि मंत्रिपद देऊन सुद्धा सगळं मिळून सुद्धा, कारण ज्या पक्षात होते तिथे त्यांचा कधी विचार केला गेला नाही. पण उद्धवजींनी त्यांना प्रथमतः येऊन पक्षात येऊन प्रथमतः मंत्रिपद दिलं. पण त्यांनी आज शेवटी जे करायचे ते केले, कारण दीपकबाई स्वार्थाचं स्वतःचं राजकारण करत असतात हे आजपर्यंत दिसून आलेलं आहे. प्रत्येक वेळेस ते जेव्हा पक्ष बदलतात तेव्हा काही ना काहीतरी कारणं मागे सोडून जातात आणि तशीच कारणं ते आता देत आहेत. त्यांना स्वतःचा स्वार्थ आहे. त्यांना त्यांच्यावर फिरणाऱ्या कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं, पक्षाचं काही पडलं नाही. काँग्रेस झाली, राष्ट्रवादी झाली, शिवसेना झाली, आता ते शिंदे गटात आहे, उद्या कदाचित ते बीजेपीत देखील दिसतील. त्याच्यामुळे हा जो विभाग आहे, ह्या विभागावर शिवसेनेचा एकदम पक्का असं बांधिलकी आहे आणि ती बांधिलकी आम्ही जपणार आहोत. आणि यापुढे येणारी विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, इथे शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि मी हे सांगतोय, हे आमच्या सगळ्या ज्या पदाधिकारी यांच्या जीवावर सांगतोय, हे जे मेहनत करत आहेत, आज एवढं सगळं होऊन देखील हे एकनिष्ठा आहेत, याला निष्ठा म्हणतात. ही निष्ठा जी जपली आहे या लोकांनी, त्या जीवावर मी बोलताय, त्या जीवावरच उद्धवजी बोलतायत की शिवसैनिक कसा असतो हे यांना दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. नक्कीच एकूणच जर परब साहेबांचं आपण संपूर्ण वक्तव्य पाहिलं तर गेले ते कावळे आणि जे हे दिसत आहेत ते मावळे, अशा प्रकारचं या ठिकाणी वक्तव्य. आणि पुन्हा एकदा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर अगदी ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद आणि विधानसभा अगदी महाराष्ट्राची यावर भगवाच फडकेल अशा प्रकारचा आशावाद ते व्यक्त करतायत. स्वतः तर ते या ठिकाणी रिंगणात आहेतच, पण पक्षप्रमुख जो निर्णय देतील त्या निर्णयाला आणि गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आपण ठामपणे या मतदारसंघात तळागाळात काम करणार अशा प्रकारचं आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्यांनी वक्तव्य केलंय. कोकण 7 लाईव्हसाठी संदीप देसाई, तेरवणमेढे. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokan7live.com वर. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. राज्यात ठाकरे गट आणि राणे यांच्यात घमासान सुरू आहे. त्यात एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले भाजप प्रदेश सचिव निलेश राणे आणि ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक हे शिवजयंतीनिमित्त एकाच वेळी किल्ले सिंधुदुर्गवर येणार असल्यानं वातावरण टाईट झालं होतं. पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. मात्र निलेश राणेंनी कार्यकर्त्यांसमवेत शिवराजेश्वर मंदिरात जाऊन पूजा करत माघारी फिरल्यानं पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. शिवजयंतीनिमित्त ठाकरे गटाकडून आणि भाजपकडून किल्ले सिंधुदुर्गवर शिवजयंती साजरी करण्यात आली. दोन्ही पक्षांनी यापूर्वी आपले शिवजयंतीचे कार्यक्रम जाहीर केले होते. ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि भाजपचे प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणे हे कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते.
राज्यात ठाकरे गट आणि राणे यांच्यातील वैर सर्वश्रुत आहे. त्यात निलेश राणे, वैभव नाईक एकाच मंदिरात आमने सामने येणार असल्यानं सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाली होती. बंदर जेटीसह किल्ले सिंधुदुर्गवर कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आमदार वैभव नाईक किल्ले सिंधुदुर्ग येथील शिवराजेश्वर मंदिरात उपस्थित असताना भाजप प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणे यांची ढोल ताशांच्या गजरात शिवराजेश्वर मंदिरात एंट्री झाली. मात्र निलेश राणे यांनी कार्यकर्त्यांसमवेत शिवराजेश्वर मंदिरात जाऊन पूजन केलं. मंदिरात पत्रकारांशी संवाद साधल्यानंतर निलेश राणे माघारी परतले. मात्र दोन्ही नेते एकाच वेळी येणार असल्यानं पोलिसांची दमछाक झाली होती. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामपारी दिशालाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कुणकेश्वर यात्रेचा आजचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी बहुसंख्य भक्तगण आणि जे भाविक आहेत ते आता येतच आहेत. आपण ते काही भाविक आहेत हे पर्यटन दृष्टिकोनातून हा जो पर्यटन म्हणून कुणकेश्वर जे प्रचलित आहे यासाठी आंघोळीला गेलेले आहे. सकाळची आंघोळ ही महत्त्वाची समजली जाते आणि ह्या आंघोळीला काही भाविक उतरले आहेत. त्याच्यात समुद्राची लाटा देखील येत आहेत. लाटांची मजा घेत आहेत. मुलं असतील, भाविक असतील, भक्तगण, पर्यटक असतील, हे सर्व ह्या लाटांची मजा घेत आहेत, आंघोळीचा आनंद घेत आहेत. तशाच पद्धतीने जो सूर्योदय झालेला आहे, आज सकाळचा जो सूर्योदय आहे या ठिकाणी जो छान असा सूर्योदय सकाळी येथे आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि खूप प्रफुल्लित असं उत्तेजित आनंदाचं वातावरण या कुणकेश्वर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आहे. भक्तगण मोठ्या प्रमाणात अजूनही दाखल होत आहेत या तीर्थक्षेत्रामध्ये आणि देवस्थानच्या कमिटीच्या वतीने खूप चांगलं नियोजन करण्यात आलेलं आहे. मंदिर जे सुशोभीकरण, रंगरंगोटी या पद्धतीने खूप चांगली आहे. तशाच पद्धतीने या मंदिराच्या पाठीमागेच श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने शिवशंकराचा पूर्ण असा एक कलाकृती उभारण्यात आलेली आहे. उंच अशी कलाकृती ही आकर्षक ठरत आहे. सर्वांना ही आकर्षक वाटत आहे. प्रत्येकजण सेल्फी पॉईंटसाठी याचा उपयोग करत आहे. प्रत्येकजण त्याला नतमस्तक होत आहे, तसेच फोटो काढत आहे. अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी देखील आहेत आणि ते देखील आपल्यासोबत बोलणार आहेत. कालपासून हे सध्याची जे देखील होते श्रीधर साळुंके, कालपासून आमची सर्व टीम कोकण 7 लाईव्हची टीम या कुणकेश्वर देवस्थानच्या वतीने इथे होती आणि या कुणकेश्वर चरणी जे कोण भाविक येतील, जे राजकीय मंडळी येतील, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. त्यांना आनंदित वातावरण प्रत्येकाने या श्री कुणकेश्वर चरणी गाराने मांडले आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या मनोभावे चरणी जे आहे इच्छा पूर्ण होऊ देत अशीच कुणकेश्वर चरणी ही प्रार्थना आहे प्रत्येकाची. त्यामुळे आपण कोकण 7 लाईव्ह पाहत राहा, जेणेकरून आपली प्रत्येक अपडेट, कुणकेश्वरची प्रत्येक अपडेट आणि जी माहिती आपल्याला कळत राहील. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. मालवणात घुमला जय भवानी जय शिवाजीचा जयघोष. MSME तर्फे राष्ट्रीय चर्चासत्र आणि 100 स्टॉलचं प्रदर्शन. आणि निलेश राणे, वैभव नाईक आमने सामने, पोलिसांची तारांबळ. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.